आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर। ताई उद्या 9 ते 10 चा शुभ मुहूर्त आहे, आम्ही स्वतः येऊन गावच्या रीतीरिवाजाप्रमाणे तुम्हाला घेऊन जाऊ। तुम्ही फक्त एकदा हो बोलून परवानगी द्या ताई। आपण कोणत्या परिस्थितीत आहोत याची त्यांना कल्पना सुद्धा नाहीये। ठीक आहे, डोहळ जेवण करून तुम्हाला आनंद मिळणार असेल तर आपण हा कार्यक्रम करू। ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर। चला चला, त्यांनी परवानगी दिली, बरं झालं। ताई हो म्हणाले, वा वा चांगली गोष्ट आहे। तयारी करायला हवी आता। वा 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 वा, खूप आनंद झालाय। वा चला, खूप आनंद होतोय ताई। तुमचं डोहाळे जेवण आमच्या गावात करण्याचा घाट आमच्या देवीनेच घालायला सांगितला, म्हणून हा कार्यक्रम आम्ही एका सणासारखा साजरा करणार आहोत ताई। मी स्वतः जाऊन सगळी तयारी करतो, तुम्ही तयार व्हा। चला रे, चला सगळ्यांनी तयारीला लागा। हो चला चला चला, येतो ताई। तयारी करायची, खूप बरं वाटलं तुमचं डोहाळे जेवण करायचं। ताई येतो, तयारी करायला। चला चला, ये चला चला लवकर। चला चला, आपण गाव सोडायचा विचार करत होतो, पण यांच्या आनंदा पुढे कस जायचं। या धेनुनंदन गावात राहायचं असा देवीनेच निर्णय घेतलाय। देवी आपल्या पाठीशी असताना आपल्याला घाबरायची गरज नाहीये। तू तुझ्या माणसांचा विचार करून काळजी करत बसू नकोस। बाय गदी, तुझी मुलं अगदी तुझ्या सारखे गुटगुटीत होऊ देत।
तू इथे काय करतोयस? कुठे कुठे शोधायचं तुला? घरी सगळे वाट बघतायत, चल जाऊ. मला तुमचं काहीच नको सांगितलं होतं ना, मला का शोधत आलात? ताई, कोण आहेत हे लोक? रत्नवेल साहेबांशी असं का बोलतायत? ते मीच सांगतो. तुमचे रत्नवेल साहेब आमच्या घराण्याचे वारस आहेत. वडिलांच्या परवानगी शिवाय हे लग्न करून इथे आले. ही मुलगी जर का सामान्य असती तर आम्ही हिला स्वीकारली असती, पण ही मुलगी नाहीये, नाग आहे. तुमचा जर का विश्वास नसेल तर मग हिलाच विचारा. ताई, तुमच्याबद्दल हे जे बोलतायत ते सगळं खरं आहे का ताई? हो, मी नागवंशातली मुलगी आहे.